Hello dear students, now we see the next point in this topic. It's a Darwin's theory of natural selection. Let's continue our point. So what's Darwin's theory of natural selection? This Darwin's theory, it is based on the natural selection. Charles Robert Darwin has postulated the theory of origin of the species. चार्ल्स रॉबर्ट डार्विन ने थेरी पुट फोर्थ केली होती की origin of the species by the natural selection, which is based on some fact, observation and the deduction. This Darwin's theory, it is popularly known as the Darwinism's concept. ही जी थेरी आहे ही सर्वात जास्त ॲक्सेप्टेड थेरीज आहे. का बरं? कारण ही काही प्रिन्सिपल्सवरती बेस्ड आहे. फर्स्ट प्रिन्सिपल काय आहे? ओव्हर प्रोडक्शन. Second one is the struggle for existence. Third one, it's a variation and the heredity. Fourth one, it's a survival of the fittest. And the fifth one is the origin of the species. Let me see. The first point is the overproduction. What's the overproduction? प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये ग्रेट पोटेन्शियल असतं रिप्रोडक्शनचं. ओके, दॅट इज ऑल द लिव्हिंग ऑर्गॅनिझम इट इज प्रोड्यूस्ड मोर ऑफ देअर kinds than the number of organism it become matured. Means there is increasing the population tremendously. इथे काय झालेलं आहे? Population tremendously increase झालेलं आहे. But the food and the spaces remain constant. पण तिथे food आणि space काय झालेली आहे? ती वाढलेली नाही, ती constant आहे. For example, let we consider one of the example. That is the single oyster. It produces near about the 140 million eggs in a spawn. If all the eggs are hatched out and all the young one produced up to the 5 generation. So what happened? Then they produced more oyster than the number of the electron present in the physical universe of the earth. Means that is there is increasing the population. इथे काय झालेलं आहे? पॉप्युलेशन ट्रिमेंडसली इन्क्रीज झालेलं आहे, पण फूड आणि स्पेस इन्क्रीज झालेली नाही. त्या कन्सेप्टला म्हटलं गेलं ओव्हर प्रोडक्शन. सेकंड आहे स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स. आता पॉप्युलेशन्स इन्क्रीज झालेलं आहे ट्रिमेंडसली ड्यू टू द प्रोडिगॅलिटी ऑफ द प्रोडक्शन. जर पॉप्युलेशन इन्क्रीज झालं असेल तर त्यामध्ये काय होणार आहे? त्यांच्यामध्ये होणार आहे कॉम्पिटिशन्स. That is the competitions between them for the basic requirement. मग बेसिक रिक्वायरमेंट कोणत्या आहेत? त्या आहेत फूड आहे, स्पेस आहे. ओके, दॅट इज कॉल्ड ॲज द स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स. मग हे जे स्ट्रगल आहे हे 3 प्रकारे होत असतं, कारण तिथे लोकसंख्या वाढलेली आहे. जिओमेट्रिक प्रपोर्शनमध्ये पॉप्युलेशन इन्क्रीज झालेली आहे, पण फूड आणि स्पेस हे कॉन्स्टंट राहिलेलं आहे, म्हणून त्यांच्यामध्ये होणार आहे कॉम्पिटिशन. दॅट इज अ स्ट्रगल. मग हे जे स्ट्रगल आहे हे 3 प्रकारे होत असतं बेसिकली. पहिलं असतं इंट्रास्पेसिफिक, सेकंड आहे इंटरस्पेसिफिक अँड द थर्ड आहे एन्व्हायरमेंटल स्ट्रगल. व्हॉट इज अ इंट्रास्पेसिफिक स्ट्रगल? इट इज अ कॉम्पिटिशन अमंग द इंडिव्हिज्युअल ऑफ द सेम स्पेसिस. इथे सेम स्पेसिसमध्ये कॉम्पिटिशन होणार आहे. फर्स्ट मी सांगितलं तुम्हाला विच इज अ फर्स्ट वन. द फर्स्ट वन इट्स अ इंट्रास्पेसिफिक. फर्स्ट कोणता आहे? इंट्रास्पेसिफिक आहे. ओके, इंट्रास्पेसिफिक मीन्स अ कॉम्पिटिशन विच इज ऑकर्ड बिटवीन द सेम स्पेसिस फॉर द बेसिक रिक्वायरमेंट फूड अँड द स्पेस. Let we consider the example. That is a struggle between the cow and the cow. Okay, same species झाला. Struggle between the horse and the horse, and the struggle between the deer and the deer for obtaining the same food, that is a grass. हे झालं पहिल्या प्रकारचे कॉम्पिटिशन म्हणजे स्ट्रगल. सेकंड काय आहे? सेकंड आहे इंटरस्पेसिफिक स्ट्रगल. सेकंड काय आहे? इंटरस्पेसिफिक स्ट्रगल. मग इंटरस्पेसिफिक स्ट्रगल काय आहे? इट इज अ कॉम्पिटिशन बिटवीन द इंडिव्हिज्युअल ऑफ अ डिफरंट स्पेसिस. वेगवेगळ्या स्पेसिसमध्ये फूडसाठी कॉम्पिटिशन होणार आहे. लेट वी कन्सिडर द एक्झाम्पल. दॅट इज अ स्ट्रगल बिटवीन द काऊ, हॉर्स अँड द डीर फॉर ऑब्टेनिंग द सेम फूड. या तिघांचं फूड काय आहे? सेम आहे. दॅट इज द ग्रास. ओके, मीन्स for obtaining the same food there is a competition. And the third form of the struggle, it is called as a environmental struggle.
So what is the environmental struggle? It is a struggle between all the living forms against the adverse environmental condition. मग adverse environmental conditions कोणत्या आहेत? It may be the hot and the cold drought conditions, storm, flood, earthquake, or it may be the volcanoes. या सगळ्या नॅचरल ॲफिनिटीजमुळे ज्यावेळेस प्रत्येक जण आपलं लाईफ सिक्युअर करण्यासाठी काय करणार आहे? कॉम्पिटिशन्स करणार आहे. त्याला म्हटलं जातं एन्व्हायरमेंटल स्ट्रगल. म्हणजे स्ट्रगल हे 3 प्रकारचं आहे. इंट्रास्पेसिफिक आहे, इंटरस्पेसिफिक आहे आणि एन्व्हायरमेंटल आहे. Afterward, the third concept which is put forth by the Darwins is the variation and the heredity. पण तिसरी कॉन्सेप्ट काय सांगितली डार्विन्सने? व्हेरिएशन. व्हेरिएशन म्हणजे काय? विविधता. ओके. हेरिडिटी म्हणजे काय? जे कॅरेक्टरिस्टिक एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर होतात त्याला म्हटलं जातं हेरिडिटी. मग व्हेरिएशन्स म्हणजे काय? दॅट इज अ व्हेरिएशन्स आर द डिफरन्स अमंग द इंडिव्हिज्युअल ऑफ अ सेम स्पेसिस. या सगळ्या स्नेल्स आहेत पण या सगळ्यांमध्ये तुम्हाला व्हेरिएशन्स दिसतंय. ओके. या सर्वांमध्ये काय आहे? व्हेरिएशन्स आहेत पण या सर्व स्पेसिस काय आहेत? स्नेल आहेत. दॅट इज इट इज इन्क्लुडेड इन द मोलस्का. द व्हेरिएशन्स आर द डिफरन्स अमंग द इंडिव्हिज्युअल ऑफ अ सेम स्पेसिस. एकच स्पेसिस आहे पण या एका स्पेसिसमधल्या सर्व ऑर्गॅनिझम्समध्ये काय आहे? डिफरन्स आहे, विविधता आहे. मग यामधले काही व्हेरिएशन्स हे युजफुल असतील, काही न्यूट्रल असतील किंवा काही हार्मफुल असतील. मग डार्विन्सने काय सांगितलं? डार्विन्स म्हणतो डार्विन्सने काय सांगितलेलं आहे? अकॉर्डिंग टू द डार्विन्स द युजफुल व्हेरिएशन्स, जे युजफुल व्हेरिएशन्स आहेत तेच प्रिझर्व केले जातात. तेच काय केले जातात? प्रिझर्व केले जातात. द युजफुल व्हेरिएशन्स आर प्रिझर्व्ड and are passed from one generation to the next generation. Means those variations are the favorable. जे variations favorable आहेत, useful आहेत, तेच फक्त काय होणार आहेत? तेच फक्त पास होतात, which is passed from one generation to the next generation. Next one is survival of the fittest. सर्वायवल ऑफ द फिटेस्ट म्हणजेच काय? नॅचरल सिलेक्शन. सर्वायवल ऑफ द फिटेस्ट म्हणजेच काय? नॅचरल सिलेक्शन. जिवंत कोण राहू शकतो? दॅट इज अ इंडिव्हिज्युअल. ज्या इंडिव्हिज्युअलमध्ये कोणते व्हेरिएशन्स आहे? ज्या इंडिव्हिज्युअल्समध्ये फेवरेबल व्हेरिएशन्स आहेत म्हणजेच युजफुल व्हेरिएशन्स आहेत तेच इंडिव्हिज्युअल फक्त सर्वाइव्ह करू शकतो. दॅट इज दॅट इंडिव्हिज्युअल आर फिट फॉर द सर्वाइव्ह. While the individual which is having the unfavorable variation, ज्या इंडिव्हिज्युअल मध्ये अनफेवरेबल व्हेरिएशन्स आहेत ते इंडिव्हिज्युअल्स काय होणार आहेत? ते इंडिव्हिज्युअल्स हे पेरिश होणार आहेत, ते संपुष्टात येणार आहेत. म्हणजे निसर्गाने कोणाला सिलेक्ट केला आहे? निसर्गाने जो इंडिव्हिज्युअल मध्ये ज्या ऑर्गॅनिझम्स मध्ये युजफुल व्हेरिएशन्स आहेत, फेवरेबल व्हेरिएशन्स आहेत त्याच ऑर्गॅनिझम्सला फक्त निसर्गाने सिलेक्ट केलं. दॅट इज द नॅचरल सिलेक्शन. आता नॅचरल सिलेक्शन झालं मग ओरिजिन ऑफ स्पेसिस कशी झालेली आहे? ॲज अ रिझल्ट हे सगळ्या कॉम्पिटिशन्समधून तो ऑर्गॅनिझम लास्टपर्यंत आलेला आहे म्हणजे ओरिजिन ऑफ न्यू स्पेसिसपर्यंत आले. दॅट इज ॲज अ रिझल्ट फॉर द स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स. मीन्स इट मे बी द इंट्रास्पेसिफिक, इंटरस्पेसिफिक or it may be the environmental struggle. It's a variability and the inheritance. The organism, it is better to adopt the environmental conditions. Means the nature ने कोणाला सिलेक्ट केलं? नेचरने सिलेक्ट केलं ज्या ऑर्गॅनिझम्समध्ये फेवरेबल व्हेरिएशन्स आहेत, युजफुल व्हेरिएशन्स आहेत, निसर्गने फक्त त्याला सिलेक्ट केलं. And that favorable characteristic which is transmitted from one generation to the next generation, and each generation there is a slight betterment in the favorable variations. प्रत्येक व्हेरिएशन्स मध्ये तिथे काहीतरी बेटर चेंजेस झाले. रिझल्ट इज व्हॉट? देअर इज द फॉर्मेशन ऑफ अ डिफरंट टाइप ऑफ ऑर्गॅनिझम इन अ पॉप्युलेशन. तिथे काय झाले? तिथे वेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिझम्स तयार झाले. देअर इज अ फॉर्मेशन ऑफ द different types of organism in a population that is called as the new species. Means according to the Darwins
The new species are originated by the gradual accumulation of the favorable variations for the number of generation. Let me see this theory. We can see one of the example. म्हणजे निसर्ग कोणाला सिलेक्ट करतो? This the natural selection. इथे परत हे जे एक्झाम्पल आहे हे नॅचरल सिलेक्शन आहे. You can see this image. What's that example? This is the best example of the natural selection. मी सांगितलं निसर्ग कोणाला सिलेक्ट करतो, which is referred as the development of the dark pepper moth. This one is a dark pepper moth. Okay, this dark pepper moth, it is due to the industrial revolution in the Great Britain. Example काय आहे? In Great Britain, बिफोर द इंडस्ट्रियल रिव्होल्युशन, ग्रेट ब्रिटनमध्ये इंडस्ट्रियल रिव्होल्युशन होण्याच्या पहिले जे तिथे ट्री ट्रंक होतं त्या ट्री ट्रंकवरती लायकेन ग्रो झालं. लायकेन इट इज इटसेल्फ ॲज अ पोल्युशन इंडिकेटर. म्हणजे लायकेन कुठे ग्रो होतं? ज्या ठिकाणी पोल्युशन नसतं त्या ठिकाणी लायकेन त्या ट्री ट्रंकवरती ग्रो होतं. मग या ट्री ट्रंकवरती दोन प्रकारचे मॉथ असायचे. ओके, मग यामध्ये एक जो मॉथ होता, यू कॅन सी दिस मॉथ. ओके, हा जो मॉथ होता दॅट इज कॉल्ड ॲज अ लाईट पेपर मॉथ. या मॉथचं काय आहे? लाईट पेपर मॉथ. ओके, इट इज कॉल्ड ॲज अ बिस्टन बिट्युलारिया. दिस बिस्टन बिट्युलारिया इट इज अ प्रीडॉमिनंट इन दॅट पिरियड. ज्यावेळेस इंडस्ट्री अस्तित्वात नव्हती ग्रेट ब्रिटनमध्ये त्यावेळेस हे लाईट पेपर मॉथ यांची जी संख्या होती ती जास्त होती, म्हणजेच तो प्रीडॉमिनंट होता. पण सेकंड जो मॉथ आहे तो आहे डार्क पेपर मॉथ. याचं नाव काय आहे? डार्क पेपर मॉथ दॅट इज नोन ॲज अ बिस्टन कार्बेनेरिया. दिस मॉथ विच इज रेस्टेड ऑन द ट्री ट्रंक ड्युरिंग द डे पिरियड. हे जे मॉथ आहेत हे डे पिरियडमध्ये रेस्टिंग कंडिशनमध्ये असायचे. पण काय होणार आहे त्या ठिकाणी? This moth, dark pepper moth, this is easily seen by the predators. जे बर्ड्स होते ते हे डार्क पेपर मॉथला इझिली बघू शकत होते. त्यामुळे या डार्क पेपर मॉथची संख्या काय झालेली आहे? कमी झालेली आहे. But afterward, when the industrial revolution is there, पण ज्यावेळेस ग्रेट ब्रिटनमध्ये इंडस्ट्री डेव्हलप झाल्या त्यावेळेस काय झालं? त्यावेळेस इंडस्ट्रीमधून जो सुटी स्मोक येत होता, ओके, त्या सुटी स्मोकमुळे काय झालं? तो जो ट्री ट्रंक आहे पोल्युशन त्या एरियामध्ये झालं. पोल्युशन झालं म्हणजे तिथे लायकेन ग्रो होणार नाहीये. एंटायर ट्री ट्रंक हे ब्लॅक व्हायला सुरुवात झाली. मग काय होणार आहे? साहजिकच हे जे मॉथ आहे that is the dark paper moth means the Biston carbonaria, it cannot see by the predator. Birds यांना बघू शकत नव्हते. कारण का? तर यांचा डार्क कलर होता. ओके, but this light paper moth means the Biston bittularia, it can be easily seen by the birds. Result is what? The number of the Biston bittularia it is tremendously goes on decreasing, but the number of the Biston carbonaria it is tremendously goes on increasing. So what is as a result of all these changes in the color of the tree trunk? हे सगळं कशामुळे झालं? तर तिथे ट्री ट्रंकच्या कलरमध्ये चेंजेस झाला. That is as a result of change in the color of the tree trunk, the light pepper moth it become victim. It become victim to the predator. Their number it tremendously goes on decreasing. Thus the industrialization changed the color of the tree trunk phenotypically, which helps increase the number of the dark pepper moth. Let me see this concept. Charles Darwin had collected the innumerable specimen of the plant and the animals. चार्ल्स डार्विनने असंख्य प्रमाणामध्ये प्लांट आणि ॲनिमलचे स्पेसिमेन्स कलेक्ट केले. पण ते कलेक्ट कोणत्या बेसिसवरती केले? डिपेंडिंग अपॉन द ऑब्झर्वेशन ऑफ दोज स्पेसिमेन.
he published the theory of natural selection. डिपेंडिंग अपॉन द ऑब्झर्वेशन, त्यांचं निरीक्षण करून त्यांनी ते स्पेसिस काय केले, कलेक्ट केले. अँड देन ही पब्लिश द थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन विच इज reaches द सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. मी सांगितलं सर्वायवल ऑफ द फिटेस्ट मध्ये कोण राहणार आहे की ज्याच्यामध्ये फेवरेबल व्हेरिएशन्स आहेत. ओके, ज्याच्यामध्ये फेवरेबल व्हेरिएशन्स आहेत तोच फक्त नेचर सिलेक्ट करू शकतो. फॉर दिस पर्पज द डार्विन्स हॅज पब्लिश्ड अ बुक टायटल ओरिजिन ऑफ द स्पेसिस. While explaining the concept, Darwin says that all organisms reproduced prolifically. Means the reproduction process it is continue from a long period of time. All the organism it is compete. मी सांगितलं तिथे काय झालं, सुरुवातीला ओव्हर प्रोडक्शन झालं. इफ देअर इज द ओव्हर प्रोडक्शन इज देअर, what happened? There is a competition. There is a competitions between the organisms. Between the organisms in a life treating manner. प्रत्येक जण सर्वाइव्ह होण्यासाठी काय करणार आहे, त्या ठिकाणी कॉम्पिटिशन्स करणार आहे. म्हणून मी तुम्हाला तिथे जे सिक्वेन्स आहे डार्विन्स थेरीचे ते सांगितले. पहिला होता ओव्हर प्रोडक्शन. What is the second one? It is the struggle for existence. Third one is variations, and the fourth one is survival of the fittest. In this competition, ज्यावेळेस हे कॉम्पिटिशन होणार आहे, स्ट्रगल होणार आहे, त्यावेळेस काय होणार आहे, those organism sustain which shows the modifications essential for winning the competitions. म्हणजे या कॉम्पिटिशन्स मध्ये विनर होण्यासाठी ज्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन्स आहे, युजफुल व्हेरिएशन्स आहेत, तेच फक्त या कॉम्पिटिशन मधून सर्वाइव्ह होऊ शकतात. However, beside the natural selection also play the important role because the nature select, निसर्ग कोणाला सिलेक्ट करणार आहे, only those organisms which are fit to life, जे फक्त सर्वाइव्ह करू शकतात, ज्यांच्यामध्ये फेवरेबल व्हेरिएशन्स आहेत, युजफुल व्हेरिएशन्स आहेत, तेच फक्त निसर्ग सिलेक्ट करतो. बाकीचे काय होणार आहेत, बाकीचे ऑर्गॅनिझम्स पेरिश होणार आहेत. That is the selected organisms can perform the reproduction and result is what there is the origin of the new species. Darwin's theory of natural selection was widely accepted for a long duration. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं डार्विन थेरी ही लॉंग ड्युरेशन पर्यंत ॲक्सेप्टेड झालेली थेरी आहे. पण या थेरीला काही ऑब्जेक्शन आहे. देअर इज अ ऑब्जेक्शन. इट मे आस्क फॉर द 2 मार्क्स क्वेश्चन. पहिलं ऑब्जेक्शन काय आहे, द नॅचरल सिलेक्शन इज नॉट द ओनली फॅक्टर रिस्पॉन्सिबल फॉर द इव्होल्युशन. म्हणजे निसर्ग कोणाला सिलेक्ट करतो हे फक्त हा एकच पॉइंट असू शकत नाही इव्होल्युशन ज्यावेळेस आपण कन्सिडर करतो. Darwin's did not mention any explanation about the useful and the useless modification. डार्विन्सने युजलेस मॉडिफिकेशन आणि युजफुल मॉडिफिकेशन याच्यामध्ये कोणतंही एक्सप्लेनेशन दिलं नाही. त्यांनी फक्त सांगितलं युजफुल व्हेरिएशन्स विच इज युजफुल characteristic which is transfers from one generation to the next generation. The main drawback, या थेरीचं सगळ्यात महत्त्वाचा ड्रॉबॅक काय आहे? The main drawback of the Darwinism that it has the no satisfactory explanation for the causes. कोणत्या कारणांमुळे इथं नॅचरल सिलेक्शन झालं, ओरिजिन कशी झाली आणि इनहेरिटन्स ऑफ द व्हेरिएशन्स. हे मेन रिझन आहे डार्विन्स थेरीचे ऑब्जेक्शन्स. हे मेन आहे. It does not give any idea about the inheritance of the useless variation like the vestigial organ. There is no explanation about the slow changes, abrupt changes. Irrespective of all these objections, Darwin's work on the evolution has been missed. I think so. All of you understand the theory of the natural selection which is put forth by the Darwins. Okay, thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.